नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। राज्यात सत्तांतर झाल्यानंतर सातत्यानं शिवसेनेवर हल्लाबोल केला जातोय। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी महाविकास आघाडीचं राज्य असताना वारंवार टीका केली आहे। राणेंनी वारंवार महाविकास आघाडीला फैलावर घेतलंय। आता नव्यानं सरकार स्थापन झाल्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी पुन्हा एकदा शिवसेनेवर घणाघाती प्रहार केलाय। तसंच खासदार संजय राऊत यांच्यावरही निशाणा साधलाय। शिवसेनेचे अस्तित्व संपलं असून आता शिवसेना उरणार नाही अशा शब्दात नारायण राणेंनी शिवसेनेवर हल्लाबोल केलाय। गोव्यावरून सिंधुदुर्गात येत असताना त्यांनी काही वेळ थांबून सावंतवाडीतील पत्रकारांशी संवाद साधलाय। त्यावेळेस ते बोलत होते। आपण ज्योतिषी असून हे सरकार पडणार असल्याचं भाकीत केलं होतं असंही त्यांनी सांगितलंय। तसंच संजय राऊत हे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नाहीत, काहीतरी केलं म्हणूनच गुन्हा दाखल झाला असाही प्रहार त्यांनी संजय राऊतांवर केलाय। त्यामुळे आता राणेंच्या या टीकेला संजय राऊत काय उत्तर देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।